Hello students, let us start our unit 4, 4.1 The Weight, Warming up chit-chat. आपण क्वेश्चन 1 बघूया त्यातला. Where do we find all animals? की आपल्याला सगळे प्राणी कुठे सापडतात, म्हणजे आपल्याला कुठे दिसू शकतात एकाच वेळेस. तर त्याचा आन्सर असेल की झू असेल किंवा त्यांच्यासाठीचं केलेलं पार्क असेल तर तिथं आपल्याला ॲनिमल्स दिसतात. सेकंड, डू यू हॅव अ पेट? की तुमच्याकडे एखादा पाळीव प्राणी आहे का? थर्ड, हाऊ डू वी अंडरस्टँड दॅट ॲनिमल्स आर नॉट फीलिंग वेल? आणि आपल्याला कसं समजतं जर आपल्याकडे एखादा पाळीव प्राणी असेल तर तो आजारी आहे किंवा त्याला काहीतरी होतं आहे, ते कसं समजतं? तर आपण आन्सर सांगू शकतो की आपण जे रोज त्याला देतो खायला, त्याचं रेग्युलर फूड असेल तर ते खात नसेल, एका जागेवर नुसतं बसून असेल, तर आपल्याला समजतं की ही इज नॉट फीलिंग वेल. नेक्स्ट, हू गिव्ज मेडिसिन ऑर ट्रीटमेंट टू द सिक ॲनिमल्स अँड बर्ड्स? आणि जे अशा आजारी प्राणी किंवा पक्षी असतात तर त्यांची ट्रीटमेंट कोण करतं? तर त्याचे डॉक्टरच ट्रीटमेंट करतात, पण त्या डॉक्टरांना काय म्हणतात? व्हेटरनियरियन ऑर व्हेट. शॉर्ट फॉर्ममध्ये आपण त्यांना व्हेट पण म्हणू शकतो. लास्ट क्वेश्चन, हाऊ डू वी हेल्प ॲनिमल्स अँड बर्ड्स? आणि आपण ॲनिमल्स किंवा बर्ड्सला कशी मदत करू शकतो? तर तुम्ही लिहू शकता की तुमच्या इथे खूप झाडं असतील किंवा पक्षी येत असतील किंवा प्राणी येत आहेत, स्ट्रीट डॉग्स मोस्टली असतात सगळीकडे, तर त्यांना तुम्ही चपाती देऊ शकता किंवा त्यांच्यासाठी पाणी ठेवू शकता उन्हाळ्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, डॉक्टर हू डू स्पेशल ॲडव्हान्स स्टडी ऑफ स्पेसिफिक पार्ट्स ऑफ द बॉडी हॅव स्पेशल टर्म्स. इन युअर ग्रुप ट्राय टू मॅच द स्पेशालिस्ट डॉक्टर्स विथ हू ऑर व्हॉट दे ट्रीट. आता प्रत्येक डॉक्टरची काहीतरी स्पेशालिटी असते, म्हणजे जर आपण डोळे दुखत असतील तर आपण हाडांच्या डॉक्टरकडे जात नाही, डोळ्यांच्या डॉक्टरकडे जातो. तर असे इथं आपल्याला स्पेशालिस्ट दिलेले आहेत आणि ते कुठल्या बॉडी पार्टवर उपचार करतात ते आपल्याला लिहायचं आहे. पहिलं आहे डेंटिस्ट, कार्डिओलॉजिस्ट, ऑप्थल्मॉलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक, पीडियाट्रिशियन, न्यूरोलॉजिस्ट आणि व्हेटरनरियन. तर यांचे जे उपचार ज्या बॉडी पार्टवर करतात त्याचे आन्सर्स पुढे दिलेले आहेत. क्वेश्चन 2, डिस्कस इन युअर ग्रुप अँड राईट डाऊन द मोस्ट इम्पॉर्टंट रिझन व्हाय पेडियाट्रिशियन अँड veterinarians have a tougher job to diagnose their patients' illness. आणि आता पेडियाट्रिशियन कशाला म्हणतात? की जे लहान मुलांची ट्रीटमेंट करतात त्यांना. मग अगदी लहान मुलांची म्हणजे 1 दिवसाचं बाळ असेल, 2 दिवसाचं बाळ, तर अगदी तेवढ्या लहान बाळांची सुद्धा ते ट्रीटमेंट करत असतात. आणि व्हेट जे आहेत ते व्हेट कोणाला म्हणतात? की ॲनिमल्स आणि बर्ड्सचे जे ट्रीटमेंट करतात त्यांना. तर या दोघांचा जॉब बाकीच्या डॉक्टरांपेक्षा थोडासा अवघड आहे. का आहे? तर आपण म्हणू शकतो की दोघांनाही बोलता येत नाही, म्हणजे लहान मुलांनाही बोलता येत नाही की त्यांना काय होतंय नक्की, आणि प्राण्यांचं पण तसंच असतं की त्यांना सांगता येत नाही. मग डॉक्टरांनाच ओळखायला लागतं की त्यांना काय होतंय. मग या टर्मनं जर आपण बघितलं तर त्यांचे जॉब टफ आहेत थोडेसे बाकीच्या डॉक्टरांपेक्षा. त्यांचं काम कठीण आहे. आता आपण पोएम बघूयात. द व्हेट. टू बी अ सक्सेसफुल अँड कॉम्पिटंट व्हेट needs knowledge exceedingly wide. For each of the patients he is likely to get possesses a different inside. या फर्स्ट स्टँजामध्ये आपल्याला असं सांगितलंय की कॉम्पिटंट व्हेट. कॉम्पिटंट म्हणजे काय? की हॅव्हिंग व्हेरी गुड नॉलेज अँड ॲबिलिटी, म्हणजे एखाद्या क्षेत्रातला आपण एक्सपर्ट म्हणू शकतो. तर असा एक्सपर्ट व्हेट आहे किंवा त्याला व्हायचं आहे, तर काय गरजेचं आहे? त्याचं जे नॉलेज आहे ते एक्सिडिंगली वाईड पाहिजेत. म्हणजेच काय? की खूपच त्याला जास्त ज्ञान पाहिजेत, कारण की प्राण्यांना बोलता येत नाही आहे, पक्ष्यांना सांगता येत नाही त्यांना काय होतंय. आणि जरी आता समजा त्याला डॉगवरती आजारी कुत्रे आहेत तर त्यांच्यावर उपचार करायचा आहे, तर सगळ्यांचीच पद्धती एकसारखी नसेल. काही डॉग खूप त्रास देणारे असतील, डॉक्टरांवर भुंकणारे असतील, त्यांना जवळ न येऊन देणारे, असे बरेच प्रकार त्यांना हँडल करायला लागतात. म्हणजेच काय होतं की प्रत्येकाचं दुखणं जे असतं किंवा प्रत्येकाची जी ट्रीटमेंट असते त्यांना ती सांगता येत नसली तरी ती जशी आहे तशी वेगळी आहे, त्याच्यावरती योग्य ट्रीटमेंट केली गेली पाहिजेत. He must know why the cat is refusing her milk, why the dog is not eating his bone, why the coat of the horse is not shining like silk.
व्हाय द पॅरट डज नथिंग बट ग्रोन. आता इथं आपल्याला काही पक्ष्यांची आणि प्राण्यांची उदाहरणं दिली आहेत की कॅटला दूध आवडतं पण ती जर दूध पित नसेल तर. आणि डॉग हे बोन खातं की म्हणजेच हाडं खातं, तर ते हाडं खात नसेल तर. नंतर आहे की हॉर्सचं अंग कसं एकदम छान चकचकीत दिसतं, एकदम सिल्कसारखं मऊ, तर ते दिसत नसेल तर. आणि पॅरट जो आहे तो तुम्हाला की आपण शिकवलेलं बोलतो, सारखं त्याला बोलायला आवडतं, तर तो ते बोलतच नसेल, फक्त ग्रोन करत असेल. म्हणजे काय, अ साऊंड ऑफ पेन, म्हणजे आपण दुःख झाल्यावर जसा आवाज काढतो तर तसंच तो करत असेल तर. Why the ducks and the chickens are failing to lay, why so faint the canary bird sings, and if he is called to the zoo he must say an incredible number of things. आणि आता इथं परत काही दुसऱ्या पक्ष्यांची आपल्याला उदाहरणं दिलीत की डक्स आणि चिकन्स म्हणजे बदक आणि ज्या कोंबड्या असतील त्यांची छोटं पिल्लं असतील, तर ते काय करतात की त्यांना बसवत पण नाहीये, चालवत पण नाही, असं त्यांना खूप सिक झालेले आहेत, ते विकनेस आलेला आहे त्यांना. आणि नंतर कॅनरी बर्ड म्हणजे एक पिवळ्या रंगाचा पक्षी, तर तो कसा गातोय, फेंट सिंग्स, म्हणजे अगदी त्याला गायचं जीवावर आलंय किंवा त्याच्या गाण्यामध्ये असं पहिल्यासारखा म्हणजे तो आजारी आहे तर कसा गाईल, तर तसा तो गातोय. आणि नंतर आहे की जर या वेटला अशा प्राण्यांकडे बोलवलं, या झू मध्ये बोलवलं, तर त्याला अनबिलिव्हेबल नंबर ऑफ थिंग्स, म्हणजे या प्रत्येक प्राण्यांचं पक्ष्यांचं दुखणं वेगळं आहे, तर हे त्याला खूप समजून घ्यायला लागेल. इफ द लायन्स कॉट अ कोल्ड, इफ द झेब्राज गेटिंग ओल्ड, इफ द सेंटिपीड हॅज ट्रबल विथ हिज फीट, इफ द हिप्पोज फीलिंग इल, इफ द बायसन्स गॉट अ चिल, इफ द आर्किटेक्ट फॉक्स इज सफरिंग फ्रॉम हीट. आता इथं पुढं असं सांगितलं की जर सिंह आहे त्याला सर्दी झाली तर, आणि जो झेब्रा आहे तर तो ओल्ड झाला, म्हणजे ओल्ड होतोय तो, तर त्याचं दुखणं आहे ते ओल्ड होतानाचं. नंतर आहे सेंटिपीड, आपण मराठीत त्याला गोम म्हणतो, की त्या सेंटिपीडला चालायला येत नाही. आता सेंटिपीड म्हणजे त्याला तुम्हाला आठवत असेल तर त्याला खूप पाय असतात या सेंटिपीडला, तर त्याला चालायलाच येत नसेल तर. आणि नंतर हिप्पो म्हणजे काय, आपण त्याला मराठीत म्हणतो पानघोडा, की तो पानघोडा काय झालेला आहे, आजारी पडलेला आहे. आणि बायसन म्हणजे रानटी किंवा जंगली बैल, तर तो काय झालेला आहे, गॉट अ चिल, म्हणजे त्याला थंडी वाजून आलेली आहे. आणि आर्किटेक्ट म्हणजे बर्फाळ प्रदेशातला कोल्हा, तर त्याला काय झालेलं आहे, त्याला उन्हाळ्याचा त्रास होतोय, त्याला उष्णता खूप झालेली आहे. इफ सम virulent disease has attacked the chimpanzees, if the tortoise hasn't stirred for several years, if the bear's too full of buns, if the cobra eats her sons, if the panther has a wife who chews his ears. आता इथे सांगितलंय व्हायरुलेंट डिसीज म्हणजे काय, कॉज्ड बाय व्हायरस, एखाद्या व्हायरसमुळे होणारा आजार कुणाला झालेला आहे, चिंपॅन्झींना. आणि जे टॉर्टॉइज आहे, कासव आहे, त्यानं काय केलेलं आहे, स्टर्ड, म्हणजे ते अजिबात हललेलं नाहीये, खूप वर्ष झालं ते अजिबातच हललेलं नाहीये. नंतर बियर इज टू फुल ऑफ बन्स म्हणजे इथं आपण अर्थ घ्यायचा की बियर म्हणजे अस्वल, की अस्वलाच्या अंगावर खूप सारे केस असतात, मग ते अजूनच खूपच केस आलेली आहेत त्याला. नंतर आहे कोब्रा इट इज अ काइंड ऑफ अ स्नेक किंवा नाग, आपण नाग म्हणतो कोब्रा नाग, की जो खूप विषारी असतो. तर तो काय करतो, इट्स हर सन्स, म्हणजे त्याचंच पिल्लं तो खातोय. आणि पॅन्थर म्हणजे काय, की त्याला आपण चित्ता म्हणतो, तर त्या चित्त्याची जी बायको आहे ती काय करते, त्याचे कान चावतीये, चिव्ज. इफ जिराफ्स हॅव हॅड अ टीफ म्हणजे काय, भांडण, की त्या जिराफांच्यात भांडण चाललेलं आहे. अँड दिअर नेक्स आर फिलिंग स्टिफ, आणि त्यांचे मान जे आहेत त्या काय झालेले आहे, स्टिफ म्हणजे खूप कडक झालेले आहेत. आता आपण पेज नंबर 78 बघूया. इफ हायनास विल नॉट लाफ ॲट कीपर्स जोक्स, इफ द मंकीज पिंच्ड हिज टेल, इफ द रायनोज लुकिंग पेल, इफ द एलिफंट इट्स पेपर बॅग्स अँड जोक्स. आता पुढे सांगितलं आपल्याला हायनाला आपण म्हणतो तरस, की तरस असं माणसांचा हसण्याचा आवाज काढतो, तर ते काढतच नाहीये, तो हसतच नाहीये तरस. कीपर्स म्हणजे काय, की झू कीपर, तिथली जी देखभालीसाठी माणसं असतात ती, त्यांच्या जोकवर तो काय हसत नाहीये. आणि मंकीची जी शेपटी आहे त्याला कोणीतरी पिंच केलेला आहे, कोणीतरी चिमटा काढलेला आहे. आणि रायनो म्हणजे काय, गेंडा, तर त्या रायनो कसा दिसतोय, पेल म्हणजे खूप अशक्त, आजारी झाल्यावर जसा चेहरा दिसतो तसा तो आजारी दिसत आहे.
आणि एलिफंटनं काय केलेलं आहे, पेपर बॅग कागदी पिशव्या खाल्लेल्या आहेत आणि त्याच्यामुळे तो काय झालेला आहे, चोक, म्हणजे त्याच्या गळ्यात आता ते अडकून बसले, त्याचा श्वास गुदमरलेला आहे. इफ द कॅमेल हर्ट्स हिज hump, इफ द kangaroo won't jump, इफ द crocodile turns cannibal and bites, they run away and get that omniscient the vet and expect him to put everything to rights. आणि आता पुढे सांगितलेलं आपल्याला कॅमल हम्प, म्हणजे कॅमलच्या उंटाच्या शरीरावर जो उंचवटा असतो, हम्प म्हणतात त्याला, तर तो काय झालेला आहे, हम्पला हर्ट झालेला आहे, काहीतरी लागलेला आहे. आणि नंतर आहे कांगारू. कांगारू माहिती आपल्याला कशा उड्या मारतात, तर ते काय उड्या मारत नाहीयेत. आणि क्रोकोडाईल म्हणजे मगर, तर ती मगर काय झालेली आहे, कॅनिबल म्हणजे हू इट्स ह्युमन फ्लेश, की ती माणसं खातीये, माणसांचं मांस खातीये आणि काय करते, चावतीये. आणि ते काय करतात, दे रन अवे अँड गेट. आणि आता या सगळ्यांना कोणाची गरज आहे, ऑमनिशियंट. ऑमनिशियंट म्हणजे की असा माणूस की ज्याला सगळ्यातलं माहिती असतं असा, म्हणजेच तो कोण आहे इथं, व्हेट आहे, तो डॉक्टर आहे त्यांचा, की हे असे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत, पक्षी आहेत, तर त्यांना काय होतंय हे सगळं कोणाला माहिती आहे, फक्त या व्हेटला माहिती आहे. आणि त्यांना ठीक कसं करायचं ते पण त्याला माहिती आहे. Profoundly I pity the vet who must learn such a very great deal for his pay. My son, I advise you most strongly to earn your living an easier way. Don't attempt to attend the zoological crowd. A far more advisable plan is to call yourself doctor and so be allowed to treat the illness of man. आता इथं लास्ट स्टांजामध्ये आपल्याला सांगितले प्रोफाउंडली म्हणजे डीपली, खूप विचार करून. असं हा पोएट काय म्हणतोय की मला खरंच पीटी म्हणजे दया येते या डॉक्टरांची, की ज्यांना प्राण्यांवर पक्ष्यांवर उपचार करायला लागतात. का, तर त्यांना खरंच खूपच नॉलेज असायला लागतं, त्यांना खूप प्रॅक्टिस असायला लागते अशा ॲनिमल्स किंवा बर्ड्सवर ट्रीटमेंट करायची. आणि म्हणून तो पोएट काय म्हणतोय की मला असा सल्ला द्यावासा वाटतोय की तुम्हाला खरंच पैसे कमवायचे तर तुम्ही व्हेट झाला तर ठीक आहे, पण तुम्ही काय करायला पाहिजे की फक्त डोंट अटेम्प्ट टू अटेंड द झूलॉजिकल क्राऊड. झूलॉजिकल म्हणजे प्राण्यांच्या संबंधात, की फक्त या प्राण्यांच्या गर्दीत जाऊ नका, म्हणजे फक्त की पैसे कमवायचे म्हणूनच अशी ट्रीटमेंट करू नका. तर तुम्ही त्याच्यापेक्षा साधे डॉक्टर व्हा, कारण की ते फार सोपं आहे. पण पोएट याच्यातून असं अजिबात म्हणत नाही की तुम्ही व्हेट होऊच नका. फक्त या पोएटला इथं असं सांगायचं आहे की व्हेट होणं हा खरोखरच इतर डॉक्टरांपेक्षा थोडासा टफ जॉब आहे. आता आपण वर्कशॉप बघूया. क्वेश्चन 1. राईट डाऊन द राईम स्कीम ऑफ स्टांझाज 1 to 3 अँड द लास्ट 2 स्टांझाज. हाऊ डज इट डिफर इन द रिमेनिंग स्टांझाज 4 to 7. आता इथं आपल्याला त्यांनी राईम स्कीम विचारलेली आहे. तर ही राईम स्कीम सांगताना त्यांनी सांगितले की 4 to 7. आता इथं सगळ्या स्टांझाची स्कीम आहे, मग 4 to 7. आता आपण बघितलं फर्स्ट, सेकंड आणि थर्ड मध्ये सेम आहे ए बी ए बी, पण खाली जर आपण बघितलं तर ती वेगळी आहे ए ए बी सी सी बी. तर ही कशी वेगळी आहे तर तुम्ही ह्याचे सगळे आन्सर्स लिहून इथं कळेल की ही कशी वेगळी आहे. नंतरचा आहे क्वेश्चन 2. Write any 5 illness of the animals in the poem that you find most amusing or laughable. आता इथं आपण या पोएममध्ये खूप प्राणी बघितले की त्यांना काय होतंय, तर कुठल्या प्राण्यांचा इलनेस ऐकून किंवा वाचून आपल्याला हसायला येतंय तर ते इथं लिहायचे आहेत. तुम्हाला जर कुठले वेगळे अजून वाटत असतील तर ते पण तुम्ही इथं ॲड करू शकता. क्वेश्चन 3A. Out of all names of birds and animals given in the poem, pick out 4 names that are similar in English as well as in Hindi or Marathi or your mother tongue. तर इथं आपल्याला असे प्राण्यांची नावं विचारलीत की ते इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये सेम आहेत, हिंदीमध्ये पण सेम आहेत. तर ते आहेत झेब्रा, कोब्रा, जिराफ आणि कांगारू. क्वेश्चन B. Translate the names of zoo animals given in the poem into your mother tongue. आता इथं आपल्याला या प्राण्यांची नावं आहेत ती आपल्या मातृभाषेत लिहायची. तर मी इथं मराठीमध्ये दिलेली आहे की हायनाज म्हणजे तरस, रायनो म्हणजे गेंडा. तर इथं तुम्हाला ते तुमच्या मदर टंगमध्ये लिहायचे आहेत. क्वेश्चन 4. थिंक डीपली अँड राईट. इज द पोएट रिअली डिस्करेजिंग द यूथ फ्रॉम बिकमिंग व्हेट्स? एक्सप्लेन युअर रिस्पॉन्स. जसं की मी लास्ट स्टांझाचं एक्सप्लेनेशन करताना सांगितलं की या पोएममध्ये हा पोएट अजिबात असं म्हणत नाही की तुम्ही व्हेट होऊ नका, फक्त त्याला व्हेटचा जॉब कसा टफ आहे, कसा अधिक रिस्पॉन्सिबल आहे हे तो सांगायचा प्रयत्न करतोय. तर हे आन्सर तुम्ही तसं तिथं लिहायचं आहे.
नाव लास्ट क्वेश्चन. Find out from a vet or from a website what precautions does a vet have to take when he or she is called to treat wild or dangerous animals. Make point-wise notes of the same. आता इथं पहिल्यांदा दोन गोष्टी काय महत्त्वाच्या आहेत की ओके, आपण अगोदर प्रश्न बघूया. या प्रश्नामध्ये असं सांगितलं की हा तुम्ही डिस्कस करायचं किंवा इंटरनेटवरून शोधायचं आहे की हा जो व्हेट आहे डॉक्टर, तर त्याला एका वाईल्ड आणि डेंजरस ॲनिमलला ट्रीटमेंट करायची आहे त्याला, तर तो काय प्रिकॉशन्स घेणार आहे. तर ते तुम्ही इथं लिहायचे आहेत. मी 5 थिंग्स लिहिलेल्या आहेत. तुम्हाला आणखीन वाटत असेल तर तुम्ही ॲड करू शकता. तर मला वाटतं पहिली गोष्ट आहे की ट्राय टू कीप क्वाईट द ॲनिमल, की तो डेंजरस आहे, वाईल्ड आहे, तर तुम्ही त्याला पहिल्यांदा थोडं शांत करायचा प्रयत्न करा, तो तरच तुम्हाला डायग्नोसिस करून देणार आहे, त्याच्याची ट्रीटमेंट तुम्हाला ठरवता येणार आहे. आणि दुसरा इम्पॉर्टंट आहे की तुम्हाला जर त्याला शांत नाही करता आलं, हँडल नाही करता आलं, तर काय करा, टेक हेल्प फ्रॉम अदर्स, की तिथं बाकीचे जर असतील माणसं तर तुम्ही त्यांची मदत घ्या. अशा प्रकारे ही पोएम आपण एक्झरसाइज आणि त्याचं एक्सप्लेनेशन बघितलेलं आहे. तुम्हाला हे एक्सप्लेनेशन आणि एक्झरसाइज कशी वाटली किंवा त्याच्यात काही ॲडिशन करायची का हे मला कमेंट करून नक्की सांगा. थँक्यू.